हॅलो फ्रेंड्स, मी गौरी. प्रिन्सेस गौरीज क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत चिप्स. जसे बाजारात मिळतात, दुकानात मिळतात, तसेच पद्धतीने आपण आज चिप्स बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आपल्या आजच्या रेसिपीला. मी ते 3 बटाटे घेतलेत. आता आपल्याला याला सोलून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी बटाटे सोलून घेते. अशा पद्धतीने आपल्याला तिन्ही बटाटे सोलून घ्यायचे. जर तुमच्याकडे याच्यापेक्षा मोठे बटाटे असतील तरीही चालेल. आणि हे बटाटे आपल्याला कुठले वेगळे बटाटे यूज करायचे नाही आहे चिप्ससाठी. आपल्याला आपण जे दररोज भाजीला यूज करतो तेच बटाटे यूज करायचे आपले डेली यूजवाले. आणि याला आपल्याला सर्व तिन्ही बटाट्यांना सोलून घ्यायचं आहे मस्त असं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला याला सोलून घ्यायचं आहे. तिन्ही बटाटे मी सोलून घेणार आहे. आता तुम्हाला जर तुमच्याकडे जर मोठे बटाटे अवेलेबल असतील तर तुम्ही ते पण यूज करू शकता. तुम्ही बघू शकता आपले बटाटे किसून झाले. आता मी एका पातेल्यामध्ये पाणी घेते व हे बटाटे त्यामध्ये टाकून घेते. बटाटे आपले पूर्णपणे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यामध्ये पूर्णपणे अशा हाताने पूर्णपणे त्याला चोळून धुवून घ्यायचं आहे. आणि आता मी एक कापड घेतलं आहे, त्यावर आपले हे बटाटे धुतलेले टाकून घ्यायचे आहेत. आणि पूर्ण म्हणजे पूर्ण चांगल्या पद्धतीने त्याला धुवून घ्यायचं आहे. मी तिन्ही बटाटे आता धुवून घेतले आहेत. आता आपल्याला ह्या कापडामध्ये त्याला मस्त असं कोरडं करून घ्यायचं आहे. पूर्णपणे याला पुसून घ्यायचं आहे बटाट्याला. त्याला थोडं पण पाणी नसलं पाहिजे अशा पद्धतीने याला पुसून घ्यायचं आहे. पूर्णपणे याला कोरडे करायचे ह्या बटाट्यांना आपल्याला. आता हे आपण पूर्णपणे कोरडे केले आहेत. आता आपल्याला एक ताट घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे, म्हणजे त्याच्या चिप्स काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची किसणी सर्वांकडेच असते. अशा पद्धतीने आपण आता याला त्याचे चिप्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता असे प्लेन चिप्स देखील आपण करू शकतो. अशा पद्धतीने याला किसून घ्यायचं आहे. किसताना जरा काळजी घ्यायची, कारण किसणी आपल्या हाताला लागू शकते. आणि शेवटी थोडंसं राहतं बटाट्याचं, तर ते आपल्याला किसून नाही घ्यायचं आहे. नाहीतर आपल्याला किसणी हाताला लागायचे चान्सेस खूप जास्त असतात. त्यामुळे थोडंसं राहिलं तरी काही हरकत नाही. आपल्या किसणीला दोन साईड असतात, एक प्लेनवाली व एक लायनिंगवाली. तर आता मी लायनिंगवाल्या साईडने तुम्हाला काही चिप्स काढून दाखवते. तुम्ही बघू शकता लायनिंगवाले चिप्स खूप भारी दिसत आहे. तुम्हाला ज्या आकाराचे चिप्स आवडतील तसे तुम्ही काढू शकता. मी तुम्हाला एक पद्धत म्हणून दाखवलं आहे लायनिंगवाले आणि प्लेनवाले. तुम्हाला जे आवडेल त्या तसे तुम्ही चिप्स काढू शकता, तसा शेप देऊ शकता चिप्सला. आता मी हे लायनिंगवाले सर्व एक बटाटा पूर्ण किसून घेते याने, लायनिंगवाल्याने. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे प्लेनवाले देखील आणि लायनिंगवाले देखील. आता लायनिंगवाल्या साईडनेच मी तुम्हाला वेगळ्या प्रकारचे चिप्स काढून दाखवणार आहेत. तर एक बटाटे घ्यायचं आहे आपल्याला आणि लायनिंगवाल्याने तिथं किसायचं आहे. आणि सरळ लाईन असतील त्या पुढच्या वेळेस आडव्या करायच्या आहेत. बघू शकता अशा पद्धतीने, म्हणजे सरळ आडवं असं करायचं आपल्याला लाईन. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने, जेणेकरून आपल्या चिप्सवर बॉक्स येतील स्क्वेअर टाईप. बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला चिप्स काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता असे पूर्णपणे नाही येत, पण थोड्या तरी येतात थोडे थोडे बॉक्स असे. जे लाईन सरळ घ्यायच्या, नंतर लाईन आडव्या घ्यायच्या, तर अशा पद्धतीने आपल्याला चिप्स काढायचे आहेत. हे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे चिप्स देखील खूप भारी दिसतात. आता आपले चिप्स रेडी आहेत तिन्ही शेपचे. तुम्हाला जर एकच शेप असेल तुमच्याकडे तर तुम्ही त्यानेच काढू शकता, पण पद्धत म्हणून मी तुम्हाला दाखवलं तिन्ही शेप कसे काढायचे. त्यानंतर आपल्याला एक कापड घ्यायचं आहे व याला मस्त असं कोरडं करून घ्यायचं आहे आपल्या चिप्सला. पूर्णपणे याला कोरडं करायचं आहे आपल्याला ह्या चिप्सला. आणि जर तुम्हाला ही पद्धत अवघड वाटत असेल तर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि कापडावर आपल्याला थोडेसे चिप्स ठेवून घ्यायचे आहेत. त्याला मस्त असं कोरडं करायचं आहे रगडून. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पूर्णपणे रगडायचं नाही आहे, नाहीतर आपले चिप्स तुटले जातील. पण अशा पद्धतीने हे करायचं आणि प्लेटमध्ये आपल्याला पसरून द्यायचं आहे. यानंतर प्लेटमध्ये सर्व पसरून घ्यायचे आपल्याला अशाच पद्धतीने कोरडे करून. पण तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल ते तुम्ही करू शकता. ताटातच कोरडे करू शकता किंवा असे कापडामधून प्लेटमध्ये पसरून द्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी करून घेते सर्व चिप्स. तुम्ही बघू शकता मला त्यापेक्षा हे रगडणं सोपं वाटते, म्हणजे ताटामध्ये कापडाने डायरेक्ट. त्यामुळे मी हे असंच करते, पण तुम्हाला पद्धत म्हणून मी ते देखील दाखवली. अशा पद्धतीने कोरडे करायचे, अशा पद्धतीने लवकर कोरडे होतात. आता दोन्ही चिप्स, दोन्ही प्लेटमध्ये चिप्स आपले कोरडे झाले आहेत. आता आपण तळण्याच्या प्रोसेसकडे जाऊयात. मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली होती, आता त्यामध्ये चिप्स टाकून घेते. एक चिप्स टाकून बघितलं आहे मी, तेल गरम आहे फुल, त्यामुळे मग आता सगळे टाकून घेते. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे व चिप्स एकाच वेळेस जास्त टाकायचे नाही आहे किंवा अशी मूठ धरून सर्व चिप्स टाकून द्यायचे नाही आहेत. एक एक चिप्स आपल्याला तेलामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून ते चिकटणार नाही.
आणि आपल्याला गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, लो पण नाही आणि हाय पण नाही. हाय फ्लेमवर ठेवलं तर आपले चिप्स लगेच काळपट पडतील, असे ब्राउनिश होतील, आणि लो फ्लेमवर ठेवले तर आपले चिप्स खूप सारे कडक होतील जास्तच. त्यामुळे आपल्याला मीडियम फ्लेमवर याला तळून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट लागतात जास्तीत जास्त चिप्स तळायला. तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने आपल्याला उलटत राहायचं आहे त्याला. मी पहिलाच हे होत पहिलाच वेळ होतं त्याला टाकायची, त्यामुळे मी 5च चिप्स टाकले, पण तुम्ही जास्त देखील टाकू शकतात, फक्त एक एक सोडायचे. आता आपले चिप्स रेडी झाले, तुम्ही बघू शकता खूप भारी दिसत आहे. 2 ते 3 मिनिट याला तळून घेतले मस्त, असं मी मस्त असे कुरकुरीत झाले. आता आपल्याला याला चाळणीमध्ये काढायचे, कुठल्याही प्लेटमध्ये किंवा टिश्यू पेपरवर याला काढायचं नाही आहे, नाहीतर ते लूज होतात. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारच्या चाळणीमध्ये ते काढायचे. आपले 3 बटाट्याचे किती चिप्स तयार झाले तुम्ही बघू शकतात. मी अशाच पद्धतीने सर्व चिप्स तळून घेतलेत व इतके सारे चिप्स आपले तयार झाले आहेत 3च बटाट्यापासून. आपले चिप्स किती क्रिस्पी झाले तुम्ही याच्या आवाजावरूनच ओळखू शकता. तुम्ही बघू शकता किती मस्त आवाज येतो आहे, पूर्ण क्रिस्पीसारखा. आणि आता आपण तिखट चिप्स व मिठातले चिप्स बनवणार आहोत. तर यासाठी आपल्याला 2 पार्टमध्ये ह्या चिप्सला डिवाईड करायचं आहे. म्हणजे मी 2 पातेले घेतले, त्यामुळे याला डिवाईड केलं आहे 2 पार्ट्समध्ये. काही तिखट करायचे आणि काही आपल्याला सॉल्टी करायचे. त्यासाठी तर मी दोन्ही याच्यामध्ये मीठ टाकून घेते आता व मस्त असं याला मिक्स करून घेते. बघू शकते मी एका याच्यात मीठ टाकले, आता दुसऱ्या याच्यात देखील मी मीठ टाकून घेते. या सर्व याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने त्याला वरती पूर्णपणे हलवून त्याला मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि आता आपल्याला जे तिखट करायचे आहे त्यामध्ये 1/2 टेबलस्पून आपल्याला मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. आपली सॉल्टी वेपर्स तयार आहेत. आता आपल्याला तिखट वेपर्स आपण तयार करून घेतो आहे. अशा पद्धतीने याला मिक्स करायचं आहे मिरचीला सगळीकडे. आता आपले दोन्ही पद्धतीचे वेपर्स तयार आहे, म्हणजे चिप्स तयार आहेत. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले तिखट चिप्स देखील मस्त दिसत आहे आणि सॉल्टी चिप्स देखील मस्त दिसत आहे. विकतचे आपण जे चिप्स घेतो दुकान, त्याला तेल खराब यूज केलेलं असतं, बटाटे कसे असतात माहीत नाही. त्यामुळे हे मुलांसाठी चांगले घरच्या म्हणजे घरच्या तेलामध्ये तळलेले आणि आपल्या हेल्थसाठी देखील हे खूप चांगले आहेत. त्यामुळे शक्यतो विकत चिप्स घेण्यापेक्षा घरीच अशा पद्धतीने बनवले तर चांगलंच. का ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की कशी झाली आपली आजची रेसिपी.